समजा महाराष्ट्र न्यूज सदैव आपल्या सोबत। नमस्कार, मी पूजा पठारे, गरजा महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत। तर पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। विश्वचषकाच्या चौथ्या व शेवटच्या क्वार्टर फायनलमध्ये न्यूझीलंडने वेस्ट इंडिजच्या 143 धावांनी दणदणीत पराभव केलाय। या विजयाचा शिल्पकार ठरला विक्रमी द्विशतक झळकावणारा मार्टिन गप्टिल। मार्टिन गप्टिलने अवघ्या 152 चेंडूमध्ये द्विशतक झळकावत एक दिवसीय सामन्यात द्विशतक करणारा पहिला न्यूझीलंडचा खेळाडू असा विक्रमही केलाय। पहिली फलंदाजी करताना न्यूझीलंडने वेस्ट इंडिज समोर जिंकण्यासाठी 394 धावांचे आव्हान ठेवले, परंतु क्रिस गेलच्या 61 धावांची खेळी संपुष्टात आल्यावर न्यूझीलंडसाठी सामना जिंकणं हा केवळ उपचार राहिला होता। केविनी विंडीजचा डाव 250 30 षटकांमध्ये गुंडाळला आणि सेमी फायनलमध्ये दिमाखात प्रवेश केलाय। शंकराचार्य स्वामी यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करून नवीन वादाला वाचा फोडली। गोमांस खाणारे मुस्लिम जर स्वतःला हिंदू म्हणून घेऊ लागले तर आपण स्वतःला काय म्हणायचे? सरस्वती यांच्या म्हणण्यानुसार काही लोकांनी मुस्लिमांना हिंदू करण्याचं काम सुरू केले, असे झाले तर हिंदूंची ओळख पुसली जाईल। ज्या लोकांना या धर्माबद्दल कोणतीच आस्था नाही अशांना धर्मात प्रवेश दिला तर आपली ओळख काय राहील, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय। शिर्डीच्या साईबाबांबद्दल पुन्हा एकदा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केले। वाराणसी येथील विद्यामठ येथे त्यांच्या हस्ते सनातनी पंचांगाचे प्रकाशन करण्यात आलं। स्वरूपानंद सरस्वती म्हणाले, ज्यांना हिंदू धर्माबद्दल आपलेपणा वाटतो, ज्यांची या धर्मावर श्रद्धा आहे आणि काही कारणामुळे ते या धर्मापासून दूर गेले, त्यांची घर वापसी समजू शकते। ज्या आर्थिक लाभ, गरिबी आणि बलात्कारामुळे धर्म परिवर्तन केले आहे, त्यांची घर वापसी होऊ शकते। हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्ताने शनिवारी सकाळी जुहू चौपाटीवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या शेजारी 100 फूट उंच गुढी उभारून ढोलताशांच्या गजरात हत्तीवरून साखर वाटप करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले। दरम्यान मनसेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते। ढोलताशा, लेझिम, पतके व नाशिक पद्धतीच्या ढोलवर भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली। या समारंभासाठी अभिनेता अभिषेक बच्चन व ऐश्वर्या राय बच्चन यांनी हजेरी लावली व गुढीची पूजा केली। यावेळी तमाम मराठी कलाकार उपस्थित होते। अमिताभ बच्चन यांनीही तमाम मराठी जनांना गुढीपाडव्यानिमित्त मराठमोळ्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या आहेत। रोहतक हरियाणा येथील पॉवर हाऊस चौकात शुक्रवारी कायदा सुव्यवस्थेची लखतरे वेशीवर टांगली गेली। एका तरुणीचा भर दुपारी IRB जवानाने हात पकडल्याचा आरोप झालाय। पोलिसांसमक्ष त्यांची तेथील 7-8 युवकांनी लाथा बुक्क्यांनी आणि हाताला लागेल त्या वस्तूंनी बेदम धुलाई केली आहे। शुक्रवारी दुपारी 2 दरम्यान नेकीराम कॉलेजजवळ सोनीपत येथील नर्सिंग विद्यार्थिनीने सोनीपतचा रहिवासी आणि गुडगाव येथे तैनात एका जवानावर छेडछाडीचा आरोप केलाय। तर जवानांचे म्हणणे आहे की त्यांच्यात पैशांची देवाणघेवाण झाली होती। मी पैसे मागण्यासाठी गेलो होतो, मात्र घटनास्थळी विद्यार्थिनीचे नातेवाईक आले आणि त्यांनी जवानाला बेदम मारहाण सुरू केली। जवळपास अर्धा तास ही धुमश्चषकी सुरू झाली। चौकात उभे असलेले वाहतूक पोलीस तमाशा पाहत उभे राहिले। त्यांनी ना जवानांना सोडायचा प्रयत्न केला, ना पोलिसांना घटनेची माहिती कळवली। तेथून एजा करणाऱ्या महिला, मुले आणि दुकानदार हे दृश्य पाहत होते। यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम झालं। एका होमगार्डने जवानाला सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र मारहाण करणारे 7-8 लोक असल्यामुळे त्याचे प्रयत्न निष्फळ ठरले। वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणाले की ट्रॅफिक पोलीस निशस्त्र असतात, त्यांच्यावर वाहतुकीची जबाबदारी असते। राहुल महाजनशी घटस्फोट झाल्यानंतर डिम्पी गांगुलीला तिला नवीन सोबती मिळाला आहे। दुबईत प्रसिद्ध उद्योगपती रोहित रॉयशी डिम्पीची काही दिवसांपासून जवळीक वाढली आहे। डिम्पी गांगुलीच्या बॉयफ्रेंडचं नाव आहे रोहित रॉय। दुबईत एक प्रसिद्ध उद्योगपती असलेल्या रोहित रॉय डिम्पीशी गेल्या काही दिवसांपासून खूप जवळीक वाढली होती। शिवाय काही काळ डिम्पी दुबईत राहुल रॉय सोबत राहिलीही होती। रोहितच्या वाढदिवसाच्या निमित्त डिम्पीने इंस्टाग्रामवर रोहितच्या फोटोंचा कोलाज तयार करून अपलोड केला होता। रोहित रॉय सोबतच्या आठवणी लिहिल्या आहेत। बिग बॉस 8 दरम्यान राहुल महाजन आणि डिम्पी गांगुली यांच्यामधील नात्याबाबत खूप चर्चा झाली होती। राहुल महाजन बिग बॉस 8 मध्ये जेव्हा पाहुणा कलाकार म्हणून आला होता, तेव्हा बिग बॉस मधील इतर महिला कलाकारांशी राहुल महाजनची जवळीक वाढल्याचं समोर आलं होतं। त्यावरूनच डिम्पी आणि राहुल महाजन यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली होती। त्यानंतर त्यांच्यात झालेले वादही अनेकदा माध्यमांमधून समोर आले होते।
आता तर डिंपी गांगुलीने तिच्या नव्या बॉयफ्रेंडचं नाव जाहीर केलंय. देशातले प्रसिद्ध जलतज्ज्ञ राजेंद्र सिंग राणा यांच्या कामाचा सन्मान आंतरराष्ट्रीय पातळीवर करण्यात आलाय. पाण्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला दिला जाणारा स्टॉक होम वॉटर प्राइज हा अत्यंत सन्मानाचा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलाय. पाण्याचे नोबेल अशी या पुरस्काराची ओळख आहे. स्वीडनमध्ये येत्या 26 ऑगस्ट रोजी हे पारितोषिक दिले जाणार आहे. राजस्थानच्या टंचाईग्रस्त भागात राजेंद्र सिंह यांनी पाण्याच्या क्षेत्रात मोठं काम केलं आहे. हजारो जोहळ निर्माण करून त्यांनी या भागातलं चित्र बदलण्याचा प्रयत्न केलाय. शिवाय अलीकडच्या काळात त्यांनी नद्यांच्या पुनर्जीवनाचं कामही हाती घेतले. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा गरजा महाराष्ट्र न्यूज. महाराष्ट्र न्यूज सदैव आपल्यासोबत.